Welcome back to my channel. My name is Shilpa. My channel name is Shilpa hadole English spoken classes. Today we are going to learn how to practice English speaking with the help of structure. Okay, if you want to speak English, then you have to do lot of practice. You must remember it. I have told so many times in the video how to practice English speaking, okay, and how to enhance your vocabulary. You must remember it. Practice makes man perfect. Okay, you must remember it. Okay, डोंट डिले, लेट स्टार्ट द व्हिडिओ. आता बघा या प्रकारचे वाक्य आहेत. माझ्या मोबाईलला चुकूनही हात लावू नको. म्हणजे माझ्या मोबाईलला चुकूनही हात लावू नको म्हणजे माझ्या मोबाईलला हात लावायचं नाही, म्हणजे चुकूनही सुद्धा तिथे लावायचं नाही. म्हणजे एवढं म्हणजे एकदम स्ट्रिक्ट ऑर्डर असल्यासारखं. लक्षात आलं ना. म्हणजे तू चुकून सुद्धा तिथं हात लावता कामा नाही असं म्हणल्यासारखं. लक्षात आलं ना. माझ्या मोबाईलला तू चुकूनही हात लावू नको. आपण कोणी म्हणत असतो, भाऊ बहिणी सुद्धा भांडण करून घेत असताना एकमेकाचं जमत नसेल तर त्यांनी काय म्हणतात, चुकून सुद्धा त्याला हात लावू नको. लक्षात आलं ना. अशा प्रकारे माझ्या पुस्तकांना चुकूनही हात लावू नको. माझ्या पुस्तकांना चुकूनही हात लावू नको अशा प्रकारचे. आणि तिच्या गाडीला चुकूनही हात लावू नको. आपण तिथे कोणतेही नाव ॲड करून तुझा सेंटेन्स बिल्ड करू शकतो. फक्त स्ट्रक्चर तुम्हाला माहीत असायला पाहिजे. राजूच्या ड्रेसला चुकूनही हात लावू नको. राजूच्या ड्रेसला चुकून सुद्धा हात लावू नको म्हणण्यासारखं. म्हणजे तिथे हात लावायचंच नाही. म्हणजे चुकून सुद्धा तिथं हात लावायचं नाही असं लक्षात आलं ना. म्हणजे अशा प्रकारचे वाक्य आपण मराठीमध्ये सहजरित्या बोलतो, पण इंग्लिशमध्ये हे कसं बोलायचं तुम्हाला माहीत नसेल तर खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ. आता बघा ह्या प्रकारे वाक्य आहेत. आता ह्या प्रकारे वाक्य आपण दैनंदिन जीवनात भरपूरदा बोलत असाल. तुम्ही भाऊ बहिणी वगैरे भांडून घेत असेल तर सहजी कसं आहे, कोणी तिथे भांडून घेत असेल, चुकून माझ्या हाताला माझ्या मोबाईलला हात लावू नको, चुकून माझ्या पेनला हात लावू नको, किंवा चुकून माझ्या ड्रेसला हात लावू नको. चुकून सुद्धा तुझं माझ्या ड्रेसला हात लावू नको. माझ्या ड्रेसला हात लावू नको वेगळं, आणि चुकूनही माझ्या ड्रेसला हात लावू नको. म्हणजे म्हणजे एकदम फोर्स करून बोलल्यासारखं. म्हणजे जसं की तुम्ही बोलू शकता की एकदम म्हणजे त्यांचे मनात 0% बी नाही की त्यांनी तिथं आमची म्हणजे वस्तूला काही स्पर्श करायला पाहिजे किंवा आमची वस्तू घ्यायला पाहिजे. आता माझ्या मनात एक समजा की तुम्ही हे पेन आहे, तुम्ही कोणी माझ्या पेन हातात धरायचं नाही. माझ्या मनात इच्छा आहे की कोणी हाताला टचसुद्धा करायचं नाही. म्हणजे असं आपण म्हणू शकतो. काही तुमच्या रिझननुसार तुम्ही बोलू शकता. म्हणजे तुमच्या मनात खूप राग असेल तर समोरच्या व्यक्तीबद्दल, तुमच्या मनात खूप राग असेल समोरच्या व्यक्तीबद्दल, तर तुम्ही म्हणतात चुकूनही त्याला हात लावू नको. ओके, लक्षात आलं ना. म्हणजे अशा प्रकारचे तुम्हाला सेंटेन्स जर लक्षात आलं की तुम्हाला तिथे हजारो वाक्य तुम्ही म्हणजे बिल्ड करून तुम्ही बोलू शकता. लक्षात आलं ना. म्हणजे कशा प्रकारे या प्रकारच्या सेंटेन्सला कोणतं स्ट्रक्चर वापरायला पाहिजे. फक्त इकडे बघा, माझ्या मोबाईलला चुकूनही हात लावू नको. म्हणजे डोंट टच प्लस इवन बाय मिस्टेक. आता बघा, डोंट टच इवन बाय मिस्टेक. म्हणजे डॅश काही ठेवले तर आपण इथलं की ते बदलत असतो सारखं. आता बघा, डोंट टच ॲज इट इज ठेवायचं आहे. माझ्या मोबाईलला चुकून हात लावू नको. म्हणजे माझ्या मोबाईलला हे इथं येणार. लक्षात आलं ना. ओके. आता माझ्या पुस्तकांना इथं, तिच्या गाडीला म्हणजे इथं आपण ॲड करू शकतो. म्हणजे प्रत्येक जागी ती बदलत असतो, त्याच्यामुळे डॅश प्लस केलेलं आहे. राजूच्या ड्रेसला मग चुकूनही हात लावू नको. म्हणजे डोंट टच इवन बाय मिस्टेक. ओके, लक्षात आलं ना. म्हणजे सेंटेन्स कसं बिल्ड होतात बघा. माझ्या मोबाईलला चुकूनही हात लावू नको. डोंट टच कोणाच्या मोबाईलला, माझ्या मोबाईलला. डोंट टच माय मोबाईल डोंट टच माय मोबाईल इवन बाय मिस्टेक. लक्षात आलं. डोंट टच माय मोबाईल इवन बाय मिस्टेक. लक्षात आलं ना. फक्त इथलं जे आहे इथं आपल्याला ॲड करायचं आहे. डोंट टच ॲज इट इज. इथं जे माझं मोबाईल आहे, तुझं मोबाईल आहे, त्यांचं आहे, कोणाचं तुम्ही ते नाव ॲड करून तुम्ही सेंटेन्स बिल्ड करू शकता. नंतर इवन बाय मिस्टेक ॲज इट इज. ओके. आता बघा, माझ्या पुस्तकाला चुकून हात लावू नका. डोंट टच माय बुक्स. पुस्तकांना अनेक गोष्टी. डोंट टच माय बुक्स इवन बाय मिस्टेक. बघा, सेंटेन्स कसं एकदम सिंपल आणि सरळ आहे.
आपण हे जे बोलण्याची सुद्धा आपल्याला प्रॅक्टिस करायचं. लक्षात आलं ना. आपण सेंटेन्स नुसतं बिल्ड करून ठेवायचं नाही. तुम्ही असं हे प्रॅक्टिस करा. म्हणजे हे करून तुम्ही कोणालाही बोलायला सुरुवात करा. म्हणजे तुम्ही जोपर्यंत बोलायला सुरुवात करत नाही तुम्हाला इंग्लिश येत, तोपर्यंत तुम्हाला इंग्लिश येऊ शकत नाही. लक्षात आलं ना. आता तुम्हाला घरी भाऊ बहिणीला कोणाला म्हणायचं डोंट टच माय मोबाईल इवन बाय मिस्टेक, डोंट टच माय पेन इवन बाय मिस्टेक. किंवा तुम्ही एखादी गृहिणी असलं तर तुम्ही काय म्हणता डोंट टच हर पेन इवन बाय मिस्टेक. तिचं पेन चुकूनही धरू नको, कारण तिनं तुला खूप शिवाय देईल किंवा तुमची मारामारी होईल असं म्हणण्यासारखं. तुम्ही काही असं तर तिथं आपल्यानुसार तुम्ही सेंटेन्स बिल्ड करू शकता. म्हणजे ते तुम्हाला लक्षात आलं ना कोणत्या प्रकारे वाक्य करायला पाहिजे. आता नेक्स्ट बघा, तिच्या गाडीला चुकूनही हात लावू नका. तिच्या गाडीला चुकूनही हात लावू नको. डोंट टच हर कार इवन बाय मिस्टेक. लक्षात आलं ना. डोंट टच हर कार इवन बाय मिस्टेक. राजूच्या ड्रेसला चुकूनही हात लावू नका. डोंट टच राजू's ड्रेस इवन बाय मिस्टेक. लक्षात आलं ना. म्हणजे सेंटेन्स कसे बिल्ड होत जातात. एकदम तुम्हाला स्ट्रक्चर माहिती असले की तुम्ही आरामरीतीने बोलू शकता. मग आपल्याला स्ट्रक्चर बिल्ड करायचं, सेंटेन्स बिल्ड करायचं, ते बोलण्याची प्रॅक्टिससुद्धा करायचं आहे. तुम्हाला कसं प्रॅक्टिस करायला पाहिजे. तुम्हाला सोबत कोणी नसलं तर तुम्ही बोलण्याची सुरुवात करा. म्हणजे कोणाचे नाव घ्या. असं एखादं असलं तर ना, राजू डोंट टच माय मोबाईल इवन बाय मिस्टेक. लक्षात आलं ना. असं तुम्ही नावसुद्धा ॲड करू शकता. इथं फक्त असं केलं तुम्ही असंही म्हणू शकता, राजू माझ्या मोबाईलला चुकूनही हात लावू नको. म्हणजे कोणाचं तुम्ही तिथं नाव लावू शकता. लक्षात आलं ना. आपल्या मनावर वाक्य जसं केलं आपण तसं, म्हणजे जसं वाढवता आलं तसं आपल्याला वाढता येते. फक्त तुम्हाला स्ट्रक्चरचं थोडंसं रूल्स माहीत असलं मग तिथं आपण काहीही म्हणू शकतो. डोंट टच माय मोबाईल राजू इवन बाय मिस्टेक. राजू डोंट टच माय मोबाईल इवन बाय मिस्टेक. राजू माझ्या मोबाईलला चुकूनही हात लावू नको. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही तिथं काही ॲड करून चांगल्या रीतीने बोलू शकता. ओके, लक्षात आलं ना. आता बघा, तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आता कमेंट सेक्शनमध्ये एक वाक्य काय, कोमल माझ्या पेनला चुकूनही हात लावू नको. लक्षात आलं ना. कोमल माझ्या पेनला चुकूनही हात लावू नको. लक्षात आलं कसं करायचं काही नाही. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्स.